नमस्कार. प्राचीन शास्त्रामागील शास्त्र या मालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या बोलतोय पूजेबद्दल. आपल्या शास्त्रांनी आपल्याला दोन प्रकारच्या पूजा करायला सांगितल्यात. एक आहे ती षोडशोपचार आणि दुसरी आहे ती छोटीशी म्हणजे पंचोपचार. थोडंसं इथे पुन्हा एकदा आपण देव ही कन्सेप्ट काय ती बघूया. शास्त्राला नक्की काय अपेक्षित आहे. आपण मागच्या भागात असं म्हटलं, जो आपल्याला देतो तो देव. आता आपल्याला आयुष्यभरासाठी जे काही लागणार आहे ते सगळं पुरवणारी शक्ती म्हणजे देव. आता सध्याच्या काळात जर बघायचं झालं याच पद्धतीचं, तर आपल्याला एखादी खूप महत्त्वाची गोष्ट एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीकडनं मिळणार आहे, एखाद्या मान्यवर व्यक्तीकडनं मिळणार आहे आणि ती गोष्ट तो आपल्याला घरी आणून देणार आहे. तर आपण काय करतो, तर आपण अपॉइंटमेंट घेतो किंवा त्यांना येण्याची वेळ ठरवतो. ते ठरवण्यासाठी त्यांना फोन करतो, ती वेळ ठरते, मग ती व्यक्ती आपल्याकडे येते, मग त्याचं रीतसर स्वागत केलं जातं. त्यांना हातपाय तोंड धुण्यासाठी पाणी दिलं जातं, बसण्यासाठी आसन दिलं जातं, त्यांच्या चहापाण्याची व्यवस्था केली जाते, जेवणाची व्यवस्था केली जाते. मग जो काही आपला व्यवहार ठरला आहे तो होतो आणि मग ती व्यक्ती आनंदाने घरी जाते. आता षोडशोपचार पूजेत काय करतात, हे 16च उपचार करतात. पहिल्यांदा आवाहन केलं जातं, मग आसन दिलं जातं, मग पाद्य असं म्हटलं आहे, म्हणजे हातपाय धुण्यासाठी पाणी दिलं जातं, पाद्य, अर्घ्य आणि आचमन. त्याच्यानंतर स्नान, म्हणजेच आलेल्या व्यक्तीला आपण म्हणतो खूप लांबनं आलात तुम्ही, जरा फ्रेश व्हा. मग आपण देवांना स्नान घालतो. त्याच्यानंतर वस्त्र, उपवस्त्र, मग गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, मग आरती, प्रदक्षिणा आणि मंत्रपुष्पांजली करून विसर्जन. आपल्या प्राचीन शास्त्राला षोडशोपचार पूजाच अपेक्षित आहे. पंचोपचार पूजामध्ये काय येतं, त्या बाकीच्या फार काही गोष्टी येत नाहीत. फक्त गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य ह्या 5च गोष्टी येतात. आत्ताच्या काळात बघायचं झालं तर आपण काय करतो, पाहुणा घरी आला, त्याचं चहापाणी केलं आणि तो गेला. आणि षोडशोपचार पूजेमध्ये काय झालं, त्याचं सरुद आपण स्वागत केलं, त्याला सगळ्या गोष्टी दिल्या, त्याला पूर्ण आनंद होईल अशी त्याची सेवा केली आणि मग तो आनंदाने घरी गेला. त्याच्यामुळे शास्त्र असं म्हणतं की षोडशोपचार पूजाच केली जावी. जर अगदीच तुम्हाला एखाद दिवशी वेळ नसेल तर किमान पंचोपचारी पूजा तरी करावी. जेव्हा मी आवाहन, आसन हे जेव्हा 16 उपचार करत असतो तेव्हा शास्त्रांनी मला मंत्रोच्चार करायला सांगितलेले आहेत. हे मंत्रोच्चार नक्की काय करतात, तर सकाळी उठल्यापासून मी माझी स्वतःची स्वच्छता केली आहे, घराची स्वच्छता केली आहे, आत्मा जिथे राहतो त्याही घराची म्हणजेच माझ्या देहाची स्वच्छता करून झालेली आहे. तर जे काही स्वच्छता करतो म्हणजे काय करतो, तर जे काही चुकीचं साठलेलं आहे ते काढून टाकतो. ते काढून टाकल्यावर झालं काय, तर ती जागा रिकामी झाली. मुळातच ही जागा आपण रिकामी का केली, तर ते नवीन चांगलं भरण्यासाठी केली. जेव्हा आपण ही पूजा करतो, जेव्हा हे मंत्रोच्चार करतो, मागच्या भागातही बघितलं आपण, जेव्हा मंत्रांनी ती जागा भारित करतो, त्या मूर्ती भारित करतो, तेव्हा आपण स्वतःलाही भारित करत असतो. ते सगळं का करायचं आहे, तर शास्त्रांनी त्या कर्त्या पुरुषाला संपूर्ण घराची भरण आणि पोषणाची जबाबदारी दिलेली आहे. म्हणजेच काय, बाहेर पडून काम केलं पाहिजे, भरण पोषणाची व्यवस्था केली पाहिजे. त्याच्यामुळे त्याला हे काम करण्यासाठी उत्तम ऊर्जा, शारीरिक बल आणि मानसिक बल मिळावं. हे बल आपल्याला जेव्हा आपण मंत्र म्हणत असतो तेव्हा त्या त्या देवतांचे मंत्र म्हटल्यावरती त्या त्या चक्रावरती त्याचा उपयोग होतो आणि हे आपल्याला शारीरिक आणि मानसिक बळ मिळतं. आता ज्या वेळेला हा कर्ता पुरुष पूजा करतोय त्याला कर्त्या स्त्रीने काय करणं अपेक्षित आहे, तर ह्याची पूजा होईपर्यंत देवाला नैवेद्याचं ताट मिळणं गरजेचं आहे. मग तो नैवेद्य तयार करणं हे त्या स्त्रीचं काम आहे. या षोडशोपचार पूजा किंवा पंचोपचार पूजेचा आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला आरोग्याच्या दृष्टीने कसा फायदा होतो, तसंच स्वयंपाक कसा केला जावा हा एक आहारशास्त्राचा विषय, त्याची थोडीशी माहिती पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत नमस्कार.